हॅलो फ्रेंड्स, मी राशीज किचनमध्ये आपलं स्वागत करते। याआधी आपण पायनॅपल शिरा बघितला। आज मी तुम्हाला मँगो शिराची झटपट आणि सोपी रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी रवा, मी इथे बारीक रवा घेतलेला आहे। 1 वाटी हापूस आंब्याची प्युरी, इथे मिक्सरला जरासा ग्राइंड करून मी आंबा घेतलेला आहे, त्याच्यात थोड्याशा फोडी तशाच ठेवलेल्या आहेत। 1 वाटी घरगुती तूप, पाऊण वाटी साखर, आवडीनुसार ड्राय फ्रूट्स, इथे मी थोडेसे काजू आणि 12-15 मनुका घेतलेले आहेत। तसंच आपल्याला लागेल 3 वाटी पाणी व चवीप्रमाणे मीठ। आता आपण झटपट मँगो शिराची कृती बघूया। एक पॅन किंवा कढई हाय फ्लेमवर गरम करून त्यात आपण घालणार आहोत 1 चमचा तूप। तूप गरम झाल्यावर आपण त्यात घालणार आहोत रवा। आता हा रवा आपल्याला हाय फ्लेमवर परतून घ्यायचा आहे। हाय फ्लेमवर अशा पद्धतीने रवा 4 मिनिटं चांगला भाजून घेतल्यावर आणि त्याचा कलर थोडासा बदलल्यावर मी आता तो बाजूला काढून घेणार आहे। रवा भाजून झालेला आहे आणि आता मी तो बाजूला काढून घेतला आहे। आता त्याच पॅनमध्ये उर्वरित सगळं तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये काजू घालून ते ब्राऊन रंगाचे होईपर्यंत तुपात व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत। काजूंना हलकासा ब्राऊन रंग आल्यावर त्यात आपण घालायचे आहेत मनुका। मनुका तुपात टाकल्यावर जराशा परतल्यावर लगेचच त्याचा आकार मोठा होईल, त्यावेळी आपल्याला घालायची आहे मँगो प्युरी। मँगो पल्प 4 मिनिटं मीडियम फ्लेमवर परतून व्यवस्थित शिजवल्यावर त्यात आपण घालणार आहोत साखर। साखर विरघळल्यावर आपण 3 वाटी पाणी घालणार आहोत। आंब्याच्या रसाला चांगली उकळी आल्यावर त्यात आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि भाजून घेतलेला रवा आणि लगेचच आपण त्याला परतणार आहोत। मीडियम फ्लेमवर शिरा सतत ढवळत राहून आपण तो शिजवणार आहोत। 2 ते 3 मिनिट अशा प्रकारे हलवून त्यानंतर आपण झाकण ठेवून शिरा शिजवणार आहोत। पॅनवर झाकण असताना गॅसचा फ्लेम लो करा आणि 4 ते 5 मिनिटांसाठी शिरा व्यवस्थित शिजू द्या। 4 मिनिटांनंतर गॅसचा फ्लेम लो करून पॅनचं झाकण उघडा, शिरा व्यवस्थित एकदा परतून घ्या आणि गरम गरम सर्व करा। आज मी तुम्हाला मँगो शिरा करण्याची जी पद्धत सांगितली आहे ती माझ्या दीदीची आहे आणि ती अत्यंत सोपी पद्धत आहे। त्यामुळे अशा पद्धतीने मँगो शिरा करून बघा आणि कसा झाला ते मला कळवायला विसरू नका। राशीज किचनला त्वरित सबस्क्राईब करा आणि अनेक स्वादिष्ट रेसिपींच्या अशा सोप्या पद्धती शिका।